Né, qual é a nossa né? A bela agora sou para esse mundo aqui, para a bela sombra, que é a banda que vive, né, a causa disso. E a gente é essa própria sombra. Então, chegou a sua própria que vive. A própria sombra para o final, vai ter um frio, que se não faz, não chega. Mas esse é o que a gente está discutindo. Quando a gente não vai, quando a gente não vai, a gente é só não, entendeu? Porque Permission of Path, mas não é corrida da corrida de São Paulo, aproveite de uma mesma corrida lá de uma que é uma corrida de São Paulo, aproveite da que é com o ponto de vista procedure para a área, lá porque a parte mais importante é a nossa ideia, a nossa mobile procedure para a gente, mínimo de tentar falar do cara, a Permission of Path, tentar entender different forms of recontribution. Different forms of recontribution. Mereka kita sangat cintai guru, penerajaan kiri dan kiri penerajaan maka siapa yang jadi kiri? Tiba. Kajian dalam admission of a part, every part adalah kita sangat cintai admission. Provisi maka siapa yang jadi kiri? Tiba. Kajian dalam girls part, provisi. Kajian dalam capital brought by new part, website. Maka siapa yang jadi kiri? Kita pun tidak dalam lingkungan. Jangan kita mandiu resiko. Mandiu resiko kan sangat terjadi sebelum kerja atau terjadi apa pun kan kita salah sutra aja saya yang paling tidak. Mandiu resiko ini boleh bukan whole ratio into balance of what. Mandiu resiko kan boleh bukan jadi pun tu sutra boleh apa boleh whole ratio into balance of what. Mereka kerana kita sangat terkena emosional mandiu resiko kan berat. Pastu. Jangan kita pura sacrifice ratio. Atau sacrifice ratio apa sih jadi sebelum kerja atau new ratio, ada. Atau sacrifice ratio is equal to kan, old ratio minus new ratio. Makhluk itu sudah tahu apa kerja atau sacrifice ratio atau sebutkan dia tapi itu old ratio minus new ratio. Old ratio apa kan sebutkan dia tapi kalau itu kalau new ratio sebutkan dia tapi itu old ratio minus new ratio. Ia cara dia berkata sebutkan itu sacrifice ratio atau sebutkan. Tetapi dalam calculation of new रेशियो और प्रत्यक्ष अपलेन में रेशियो का कैलकुलेशन करा रहा हूँ प्रत्यक्ष अंदर दिए कैलकुलेशन ऑफ सेक्रेटरी रेशियो चाहिए अपलेन क्या करा रहा हूँ तब कैलकुलेशन करा हुआ लाभ आने लाभ चला क्या करा रहा हूँ तब कैलकुलेशन ऑफ सेक्रेटरी रेशियो क्या करा रहा हूँ तब न्यू रेशियो माता सेक्रेटरी रेशियो पड़ी न्यू रेशियो रेशियो तो काट लिया नंबर पूर्ची स्टेप अपने सिखाई थी पूर्ची स्टेप अपने सिखाई थी कौन थी मीनिंग ऑफ गुडविल मतलब एक परिणत आपका कार्य का संपर्क जाने लगा गुरु आदि मनुष्य तो मतलब पटपट एक मिनट में सामान दे देगा आगे माता नवीन पॉइंट मगर क्या कि मीनिंग ऑफ गुडविल मुझे उम्मीद कि हम एडमिशन के नवीन पार मतलब बिजनेस में दे देगा जाते क्या है आपके लिए गुडविल है क्या क्रिएट करा होगा अगर Pada paham kerjanya mitra dengan guru ini menjelaskan kerabulan kaitan mungkin. Cuma telah satu kaitan itu naur, cuma telah satu kaitan kaitan itu kredit. Ya, apalah sahaja cuma bisnes atau ya guru ini berarti bukan sama aja dengan orang muda sekitar kita pahala yang ada. As, mata paham guru ini menjadi mitra kaitan. Ter, guru ini is an intangible assets of business. Goodwill is an intangible asset of business. Objek itu saja yang perlu dijaga tahu. Shop. Jangan segala sesuatu yang dia kerja di dalam. Betul. Pada goodwill kita intangible asset. Intangible itu jenisnya adrusya, surupaci, malmata. Tidak serta. Nah, di dalam sesuatu yang terkait, nahi perlu biasanya menjadi apa? Kecuali saya ini profit jasa dia ini mirip sekali. Manajer, jadi perisai jadi sudah apa dia mula tersilap dalam bahaya, mula. Mem, goodwill is an intangible asset of business. Goodwill ni kalau saya cakap, tak adrusya malamata. Mungkin kalau kita ada, asalnya maka adrusya sudah pasti malamata. Asalnya dia berdiri saya tak ada di sana. Pak, apa samanya mereka pakai perdisiplin?
असतात. म्हणजे प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे काय, त्यांना समाजामध्ये नावलौकिक प्राप्त झालेलं असतं. एखाद्या व्यक्तीला समाजामध्ये खूप नावलौकिक प्राप्त झालेलं असेल, त्याच्याच त्याच्या तोंडामध्ये त्या व्यक्तीचं नाव असेल, तर आपण त्या व्यक्तीला म्हणू शकत नाही तुझं समाजात गुडविल किती आहे ते आम्हाला सांगतं. ते सांगता येतं का नाही, म्हणजे ते काय अदृश्य स्वरूपाचं. मग त्याच पद्धतीने आपल्याला काय करावं लागतं, तर बिझनेस सुरू करत असताना आपण काय करावं लागतं, तर त्याचं गुडविल हे समाजातील व्यक्ती पाहत असतात. आणि म्हणून गुडविल इनटँजिबल असेट्स ऑफ बिझनेस. गुडविल कॅन बी मेजर इन टर्म्स ऑफ मनी. आता हे गुडविल जे काही आहे त्याचं मोजमाप हे कशाच्या स्वरूपात केलं जातं, पैशाच्या स्वरूपामध्ये केलं जात असत. त्याच्यामध्ये इट कॅनॉट बी सीन बट कॅन बी रिअलाइज इन मनी. गुडविल हे दिसत नाही परंतु त्याचं रूपांतर कशामध्ये होत असतं, मनी म्हणजे पैशाच्या स्वरूपामध्ये होत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पैसे म्हणजे काय, आपलं नाव लागत असेल तर त्याचं रूपांतर कशामध्ये होत असतं, पैशाच्या स्वरूपामध्ये. बाय सेविंग इट दॅट इज इनटँजिबल असेट्स. म्हणजे हे गुडविल काय, इनटँजिबल असेट्स किंवा त्याला कीर्ती किंवा प्रतिष्ठा किंवा त्याला काय होतो, नावलौकिक असं सुद्धा म्हणत असतो. म्हणजे नेमकं गुडविल हे काय आहे, तर प्रतिष्ठा आहे. गुडविल हे नेमकं काय आहे, कीर्ती आहे. गुडविल हे नेमकं काय आहे, तर प्रसिद्धी आहे. किंवा त्याला तर आपण सर्रास शब्द वापरतो काय, नावलौकिक किंवा क्रेडिट हा शब्द वापरत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. विच अल्टिमेटली इज द बिझनेस टू अर्न मोर प्रॉफिट. त्याचा वापर कशासाठी केला जातो, जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी व्यवसायामध्ये कशाचा वापर केला जातो, तर गुडविलचा वापर हा केला जात असलेला पाहायला मिळतो. इट इज ऑल्सो बिकॉज ऑफ द ऑनेस्टी बिझनेस एथिक्स अँड हार्ड वर्क डन बाय ऑल द पार्टनर्स इन द पास्ट इयर्स. म्हणजे व्यवसायाची जी काही आचारसंहिता आहे, नैतिकता आहे, त्याच्या आधारे व्यवसायिक काय करत असतो, आपला बिझनेस किंवा व्यवसाय करत असलेला पाहायला मिळतो. आणि परंतु हा व्यवसाय करत असता चालू वर्षी आपल्याला नफा व्हावा यासाठी तो कशाचा आधार घेतो, मागील वर्षाचा आधार घेत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. गुडविल इज कॅल्क्युलेटेड ऑन द बेसिस ऑफ पार्ट परफॉर्मन्स. आता गुडविल हे जे काही कॅल्क्युलेट केलं जातं ते कशाच्या आधारे तयार केलं जातं किंवा कॅल्क्युलेट केलं जातं, त्याच्यामध्ये वेगवेगळे नाणे प्रकारच्या पद्धतींचा वापर केला जातो. परंतु आपल्याला बारावी कॉमर्स या वर्गासाठी फक्त आपल्याला दोनच मेथडचा वापर हा करावयाचा आहे. आता गुडविल कॅल्क्युलेट करण्याच्या मेथड्स आपल्याला पाहायच्या आहेत. ती खूप मागील पर्यंत तुम्हाला समजलं असेल, पण त्याच्या लक्षात काय ठेवायचं, ते एक मागील लक्षात काय, गुडविल इज दॅन इन methods of Gurdwil. आता बारावी मध्ये आपल्याला फक्त दोन पद
baik average profit method and itu sering super profit method. Mata pelajaran kedua ya. Past 4 years
are as follows. Are as follows. Here's the name amount. Mother, here is the name of 2016. 2016 to 2019. म्हणजे चार वर्ष फोर इयर्स आपल्याला दिलेले आहे आणि त्या फोर इयरची अमाउंट आपल्याला प्रॉफिट ऑर लॉसेस दिलेले आहे मग 2016 चा प्रॉफिट आहे 120,000 योग्य आहे त्याच्यानंतर पुढे 2017 चा प्रॉफिट आपल्याला दिलेला आहे 80,000 त्याच्यानंतर 2018 चा लॉस आपल्याला दिलेला आहे 20,000 आणि त्यानंतर 2019 चा प्रॉफिट आपल्याला दिलेला आहे 60,000 मग 2016 ला आपल्याला काय दिलेला आहे प्रॉफिट त्याच्यानंतर 17 ला सुद्धा काय दिलेला आहे प्रॉफिट 18 ला काय दिलेला आहे लॉस
120,000 किंवा 120,000 प्लस 80,000 प्लस 60,000 मायनस 20,000 मायनस 20,000 आता टोटल प्रॉफिट आपल्याला शोधून करायचे तर हा टोटल प्रॉफिट शोधून काढण्यासाठी काय सूत्र लागणार बघा टोटल प्रॉफिट इज इक्वल टू प्रॉफिट मायनस लॉस मायनस प्रॉफिट जे येते ते येते शोधायला आपण काढून घ्यायचे एट 180,000 प्लस 60,000 मायनस 20,000 तीन नंबरला आपल्याला 20,000 दिले इथे आपण जरी असं कॅल्क्युलेशन केलं फक्त ते तुम्ही लक्षात ठेवायचं का आपल्याला 120,000 अधिक 80,000 वजा 20,000 अधिक 60,000 म्हणजे त्या प्रमाणे घेतलं तरीही चालेल क्वेश्चन मध्ये दिलेले त्या प्रमाणे जरी घेतलं तरीही चालेल पण तिथे मायनसचे चिन्ह मध्ये द्यायला विसरायचं नाही किंवा मग सोपा पर्याय काय आधी प्रॉफिट सर्व ऍड करायचे नंतर लॉस काय करायचा मायनस करायचा 120,000 अधिक 80,000 अधिक 60,000 वजा 20,000 बरोबर आपल्याला मिळाले किती मग 120,000 अधिक 80,000 अधिक 60,000 अमाउंट आपल्याला मिळाली किती 260,000 वजा 20,000 120,000 अधिक 80,000 अधिक 60,000 प्रॉफिट मिळाला आपल्याला 260,000 मायनस मायनस 20,000 इज इक्वल टू म्हणून टोटल प्रॉफिट इज इक्वल टू 260,000 मायनस 20,000 किती शिल्लक राहिले तर 240,000 मग आपल्याला टोटल प्रॉफिट मिळाला किती 240,000 टोटल प्रॉफिट शोधून काढायचा काय प्रॉफिट मायनस लॉस अमाउंट काढायचा किती 240,000 ही झाली आपली स्टेप नंबर फोर आता आपल्याला सेकंड स्टेप शिकायची स्टेप सेकंड आता सेकंड स्टेप आपल्याला काय शोधून काढायचं तर एवरेज प्रॉफिट काय शोधून काढायचं कॅल्क्युलेशन ऑफ एवरेज प्रॉफिट आता एवरेज प्रॉफिट जर आपल्याला कॅल्क्युलेट करावयाचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला सूत्र दिलेले काय एवरेज प्रॉफिट टोटल टोटल प्रॉफिट डिवाइडेड बाय नंबर ऑफ इयर्स आता एवरेज प्रॉफिट इज इक्वल टू सूत्र एवरेज प्रॉफिट इज इक्वल टू टोटल प्रॉफिट डिवाइडेड बाय नंबर ऑफ इयर्स आता एवरेज प्रॉफिट जर आपल्याला शोधून काढायचा असेल तर त्याच्यासाठी काय सूत्र दिलेले आहे आपल्याला किंवा फॉर्म्युला दिलेला आहे एवरेज प्रॉफिट टोटल प्रॉफिट डिवाइडेड बाय नंबर ऑफ इयर आता किती नंबर ऑफ इयर आपल्याला दिलेले तर 4 वर्ष किंवा प्रॉब्लेम मध्ये आपल्याला सांगितले काय प्रॉफिट ऑर लॉस ऑफ द पास्ट 4 इयर्स म्हणजे सूत्र आपल्याला दिलेलं असतं किंवा जो काही आपल्याला प्रॉफिट आणि लॉस दिलेला असतो तो जरी आपण काउंट केला तर किती वर्षाचा आपल्याला दिलेला आहे ते नंबर ऑफ इयर्स आपल्याला मिळत असतात म्हणून एवरेज प्रॉफिट इज इक्वल टू टोटल प्रॉफिट डिवाइडेड बाय नंबर ऑफ इयर्स आता हे एवरेज म्हणून पहा एवरेज प्रॉफिट इज इक्वल टू टोटल प्रॉफिट आपल्याला किती मिळाला 240,000 240,000 डिवाइडेड बाय नंबर ऑफ इयर्स नंबर ऑफ इयर्स किती दिलेले आहे आपल्याला 4 इयर्स किती दिलेले आहे 4 इयर्स का तर 2016 2017 2018 and 2019
thousand times. म्हणजे आपल्याला गिवन इयर्स किंवा 5 इयर्स किती दिलेले 4 आणि म्हणून टोटल प्रॉफिट डिवाइडेड बाय नंबर ऑफ इयर्स इज इक्वल टू काय एवरेज प्रॉफिट. म्हणून सूत्रात आपल्याला काय करायचं आहे किंमती भरावयाच्या आहे. म्हणून एवरेज प्रॉफिट इक्वल 240,000 डिवाइडेड बाय 4. कॅल्क्युलेशन करून आपल्याला अमाउंट मिळणार आहे 5. म्हणून एवरेज प्रॉफिट इज इक्वल टू 2,40,000 × 4, 4×7 = 24. आपल्याला अमाऊंट किती मिळाली? 4×7 = 24 म्हणजे अमाऊंट मिळाली आपल्याला एवरेज प्रॉफिट किती 60,000 rupees. अमाऊंट मिळाली आपल्याला एवरेज प्रॉफिट किती 60,000 rupees. लक्षात आलं सुरुवातीला आपण काय करतं गुडविल आपल्याला कॅल्क्युलेट करायचं. गुडविल कसं कॅल्क्युलेट करायचं असेल तर त्याच्यासाठी आपण काय पाहिलं पाहिजे कोणत्या एवरेज प्रॉफिट आपल्याला ते शोधून काढण्यासाठी आपल्याला आपल्याला काय दिले जातात नंबर ऑफ इयर्स दिलेले असतात आणि मग त्याच्यामध्ये काही वर्षाचा प्रॉफिट असेल आणि काही वर्षाचा लॉस असेल. त्याच्यावर आपण काय शोधून काढतो टोटल प्रॉफिट. टोटल प्रॉफिट जर आपल्याला शोधायचा असेल तर काय टोटल प्रॉफिट इज इक्वल टू प्रॉफिट मायनस लॉस. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्या किमती त्याच्यानंतर मग त्याच्या आधारावर काय मिळालं टोटल प्रॉफिट मिळालं. त्याच्यानंतर टोटल प्रॉफिट मिळाल्यानंतर आपल्याला सेकंड स्टेप मध्ये काय करायचं कॅल्क्युलेशन करायचं तर एवरेज प्रॉफिटचं कॅल्क्युलेशन करावयाचं आहे. सेकंड स्टेप मध्ये आपण शिकलो काय कॅल्क्युलेशन ऑफ एवरेज प्रॉफिट. त्याच्यासाठी फॉर्म्युला काय एवरेज प्रॉफिट पाहा तुम्ही मिळेल असा लिहायला आपल्याला सांगितलेलं आहे काय लिहायला सांगितलेलं नाही. म्हणजे काय आपण फॉर्म्युला काय एवरेज प्रॉफिट टोटल प्रॉफिट डिवाइडेड बाय नंबर ऑफ इयर्स. माझा टोटल प्रॉफिट आपल्याला मिळालेला आहे किती म्हणजे फॉर्म्युलामध्ये आपण किती अमाऊंट घेऊन टाकतो. टोटल प्रॉफिटचे अमाऊंट मिळालेले 240,000 डिवाइडेड बाय नंबर ऑफ इयर्स. नंबर ऑफ इयर्स किती दिलेले एक्झाम्पल मध्ये दिलेले आहे आपल्याला दिलेले आहे नंबर ऑफ इयर्स आपल्याला दिलेले 240,000 डिवाइडेड बाय 4 = एवरेज प्रॉफिट. मग कॅल्क्युलेशन आपण केलं काय मग त्याचे 4×7 = 24 म्हणजे तुम्ही आधी तसेच घेऊन दिले आणि मग आपल्याला एवरेज प्रॉफिट किती 60,000 रुपये. आता त्याच्यानंतर तिसरी स्टेप आपल्याला वापरायची कॅल्क्युलेशन ऑफ रुपी थर्ड स्टेप. पहिली आपण काय केलं टोटल सेकंड स्टेप काय तर एवरेज प्रॉफिट शोधून काढला त्याच्यानंतर कॅल्क्युलेशन नंबर ऑफ इयर्स परचेसेस ऑफ एवरेज प्रॉफिट दस गुडविल कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय यूजिंग फॉलोइंग फॉर्म्युला. जेव्हा किंवा आपल्याला गुडविल कॅल्क्युलेट करावयाचं असत ते गुडविल कॅल्क्युलेट करत असताना आपल्याला त्या एक्झाम्पल मध्ये नंबर ऑफ इयर्स परचेसेस नंबर ऑफ इयर्स तर दिलेले असतातच. नंबर ऑफ इयर्स तर दिलेले असतात. हे नंबर ऑफ इयर्स कशासाठी एवरेज प्रॉफिट शोधून काढण्यासाठी. परंतु गुडविल कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला काय प्रॉब्लेम मध्ये दिलेलं असतं नंबर ऑफ इयर्स परचेसेस. कोणत्या शब्दाला तिथे असतो नंबर ऑफ इयर्स परचेसेस. म्हणजे जे काही नंबर ऑफ इयर्स परचेसेस आपल्याला दिलेले असतात त्याच्या सहाय्याने आपण काय शोधून काढतो गुडविल हे शोधून काढत असतो. आणि म्हणून आपल्याला इथे सांगितले काय कॅल्क्युलेशन ऑफ गुडविल इज व्हॅल्यू ऍट सर्टेन नंबर ऑफ
year's purchasing of average profit. Thus, goodwill can be calculated for following formula. The goodwill calculated as a formula. Sutra vaprabhayacha and goodwill is equal to the type of your sentence that would be average profit in number of years purchased. The number of years is not the easy shabda. Would be so don't cut that. What the other type of sentence? Purchases. Number of years purchased. Average profit is not the number of years. And it's better than the good be so don't cut that. Number of years purchased. Has it happened? In above example, the next day after the example, the leader, after the second, separate example, in above example, if goodwill is to be calculated as 2 years purchases, as 2 years purchases. Ini apa yang kita lihat? Ter, in above example. Ini macam mana? Ini kan example apa yang kita lihat? I, if goodwill is to be calculated. Maya example cak, as result, goodwill calculated kerana apa? Asli, ter, at 2 years purchases mana? Goodwill calculated kerana, satu, in, kini years purchases apa yang kita lihat? 2 years purchases, or average profit, then goodwill, or average. म्हणजे जे एवरेज प्रॉफिट त्या आधारे गुडविल शोधून काढतो ते गुडविल शोधून काढण्यासाठी किती इयर्स परचेसेस आपल्याला घ्यायचे आहेत काय 2 इयर्स परचेसेस हे आपल्याला घ्यायला सांगितले आहे आणि उम सूत्र आपण पाहतो काय एवरेज प्रॉफिट इन नंबर ऑफ इयर्स परचेसेस आता गुडविल इज इक्वल टू एवरेज प्रॉफिट आपल्याला किती मिळालं मुलांना 16000 किती मिळालं आपल्याला 16000 पाच टोटल प्रॉफिट आपण शोधून काढलं तो लेट प्रॉफिट पासून त्याच्या रेट काय केलं एवरेज प्रॉफिट शोधून काढलं एवरेज प्रॉफिट आपल्याला मिळालं 16000 रुपये म्हणजे 16000 रुपये काय झाले त्याचा फॉर्म्युला म्हणजे आणि म्हणून गुडविल इज इक्वल टू एवरेज प्रॉफिट आपल्याला मिळाला 16000 इनटू नंबर ऑफ इयर्स परचेसेस इनटू नंबर ऑफ इयर्स परचेसेस मग किती वर्षांचं purchases appear second 2 years purchases into 2 years purchases is equal to 1 goodwill is equal to 16000 into 2 is equal to but tumhala goodwill milala kiti 120000 rupees ma apnala goodwill milala kiti 120000 rupees म्हणजे जेव्हा आपण काय करतो एवरेज प्रॉफिट शोधून काढत असतो त्या एवरेज प्रॉफिट शोधून काढण्यासाठी फर्स्ट स्टेप आपल्याला वापरायला लागते टोटल प्रॉफिट शोधून काढायचा टोटल प्रॉफिट शोधून काढल्यानंतर त्यावेळेस सेकंड स्टेप आपल्याला वापरायला लागते काय की एवरेज प्रॉफिट एवरेज प्रॉफिट शोधून जर काढायचा असेल तर तो काय टोटल प्रॉफिट आपण कॅल्क्युलेट केलेला आणि त्याच्या आधारे आपण काय करतो एवरेज प्रॉफिट हा शोधून एवरेज प्रॉफिट इज इक्वल टू टोटल प्रॉफिट डिवाइडेड बाय नंबर ऑफ इयर्स आणि ते शोधून एवरेज प्रॉफिट आपल्याला मिळणार आहे 16000 त्या एवरेज प्रॉफिटच्या आधारे आपल्याला काय करायचे गुडविल गुडविल शोधत असताना पुन्हा फॉर्म्युला वापरला जातो गुडविल इज इक्वल टू एवरेज प्रॉफिट इन नंबर ऑफ इयर्स परचेसेस आपल्याला 4 इयर्स प्रॉफिट टाइम लागले गेलो होतं आता त्या number of years purchases kiti dilele 2 years purchases number average profit into number
is basic work. 60,000 into 2. And money would be equal to 120,000 rupees. These are the पहिली पद्धत. कोणती पहिली पद्धत? The average profit method. त्याच्यानंतर आपल्याला second पद्धत शिकायची काय? Super profit method. आता सुपर प्रॉफिट म्हणजे नेमकं काय तर अंडर दिस मेथड वुड बी डिस्कवर्ड एट सर्टेन इयर्स परचेसेस ऑफ सुपर प्रॉफिट एक्सेस ऑफ एवरेज प्रॉफिट म्हणजे तो काय आपल्याला एवरेज प्रॉफिट दिलेला असतो त्याच्या आधारे आपण सुपर प्रॉफिट ने गुड विल कॅल्क्युलेट करण्यासाठी त्या एवरेज प्रॉफिटचा वापर करत असतो आणि मग त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा कॅल्क्युलेशन हे करावं लागतं मग कॅल्क्युलेशन आउटपुट बी बाय यूजिंग सुपर प्रॉफिट मेथड कॅल्क्युलेशन ऑफ गुडविल बाय यूजिंग सुपर प्रॉफिट मेथड आपल्याला कोणत्या पद्धतीने आता गुडविल शोधून काढायचे पहिला प्रश्न होता एवरेज प्रॉफिट मेथड गुडविल शोधा मग या एवरेज प्रॉफिट ने गुडविल शोधत असतात कशा कशाचा वापर केला सुरुवातीला टोटल प्रॉफिट शोधून काढला त्याच्यानंतर एवरेज प्रॉफिट शोधून काढलं आणि एवरेज प्रॉफिटच्या आधारे आपण गुडविल शोधून काढला सुपर प्रॉफिट मेथडने आपल्याला गुडविल शोधावयाचं आहे आता त्याच्यामध्ये आपल्याला कॅपिटल एम्प्लॉईड आणि नॉर्मल रेट ऑफ रिटर्न हे दिलेलं असतं आणि त्याच्या आधारे आपण काय शोधून काढत असतो तर सुपर प्रॉफिट मेथडने गुडविल हे शोधून काढत असतो सुपर प्रॉफिट मेथड मध्ये कॅपिटल एम्प्लॉईड आता नेमकं कॅपिटल एम्प्लॉईड म्हणजे काय तर इट इज द अमाऊंट ऑफ कॅपिटल यूज बाय द फर्म टू स्टार्ट अँड रन द बिझनेस ऍक्टिव्हिटी मग आता इथे काय केलं जातं तर कॅपिटल एम्प्लॉईड म्हणजे काय तर कॅपिटल हे बिझनेस मध्ये गुंतविलं जात आणि त्याच्यानंतर बिझनेसचे ज्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज आहेत त्या ऍक्टिव्हिटीज या कॅपिटलच्या सहाय्याने पूर्ण केल्या जातात इट इज नेट ऑफ फिक्स्ड असेट्स अदर दॅन गुडविल प्लस करंट असेट्स मायनस करंट लायबिलिटी आता हे कॅपिटल एम्प्लॉईड मध्ये कशा कशाचा समावेश होतो तर फिक्स्ड असेट्सचा करंट असेट्सचा आणि त्याच्यानंतर मायनस काय करावं लागतं तर आपल्याला लायबिलिटी ज्या काही दिलेल्या असतात त्या लायबिलिटी आपल्याला काय करावं लागतात मायनस कराव्या लागतात असतात त्यावेळी आपल्याला काय मिळतं तर कॅपिटल एम्प्लॉईड मिळतं असतं आणि त्याच्यानंतर नॉर्मल रेट ऑफ रिटर्न म्हणजे त्याला म्हटलं जातं शॉर्ट फॉर्म मध्ये एन आर आर आता एन आर आर मीन्स काय तर नॉर्मल रेट ऑफ रिटर्न इट इज द रेट ऑफ रिटर्न नॉर्मली अर बाय द फर्म इन द सेम इंडस्ट्री और इट इज द प्रॉफिट एक्सेंज by the investor on the capital employed. आता normal rate of return जो काही आहे तो profit च्या स्वरूपामध्ये capital employed ला मिळत असेल आपल्याला पाहायला मिळत असतो त्यानंतर तो business लाही मिळत असेल आपल्याला पाहायला मिळतो आता आपल्याला example दिलेलं आहे find the value of goodwill from the following information by using super profit method आता या super profit आपल्याला काय करायचं आहे तर गुडविल हे शोधून काढावयाचं आहे आणि मग हे गुडविल शोधून काढण्यासाठी आपण एक्झाम्पल घेतलेले पा एक्झाम्पल
kiranya adalah amal positif di kerja. IPA nilai 2014 pernah 2018 pernah 2014 2016 2015 2016 2017 and 2018. Dia 5 years apabila di nilai ada. Mata yang 5 years je amount apabila di nilai 80,000 त्याच्यानंतर 2015 ची 95,000 त्यानंतर 2016 ची 1,10,000 त्याच्यानंतर 2017 ची 40,000 हा लॉस दिलेला आहे आपल्याला Then, capital employed is rupees 3,50,000. 3,50,000. That's the second normal rate of return is equal to 12% and third goodwill is to be valued. Goodwill is to be valued at 2 years. At 2 years purchases. Of super profit. या आपल्याला एग्जांपल दिलेलं आहे आणि या एग्जांपलच्या साहाय्याने आपल्याला काय करायचे तर गुडविल शोधून काढायचं आहे. आता आपल्याला एग्जांपल काय दिले, फाइंड द व्हॅल्यू ऑफ गुडविल फ्रॉम द फॉलोइंग इन्फॉर्मेशन बाय यूजिंग सुपर प्रॉफिट मेथड. म्हणजे आपल्याला गुडविल हे कोणत्या पद्धतीने शोधून काढायला सांगितलं, तर सुपर प्रॉफिट मेथडने गुडविल शोधून काढायला सांगितलं. त्याच्यासाठी एग्जांपल आपल्याला दिले हियर आणि normal rate of return is equal to 12%. And in that sense, third, goodwill is to be valued at 2 years purchases. 2 years purchases of super profit method. What are the pending papers? Calculation of average profit paper. Then first. मालक सुरुवातीला टोटल प्रॉफिट इज इक्वल टू मगाशी सूत्र आपण पाहिलं काय, प्रॉफिट मायनस लॉस. मालक प्रॉफिट आपल्याला दिलेलं आहे किती, 5,000. त्याच्यामध्ये 1 वर्षात आपल्याला लॉस 80,000, त्याच्यानंतर 95,000, त्यानंतर 1,10,000 प्लस 85,000 माइनस लॉस किती, 40,000 माइनस लॉस 40,000 म्हणजे प्रॉफिट 80,000 95,000 प्लस
plus 110,000 plus 85,900 for the hour. मग आपल्याला टोटल प्रॉफिट मिळाला किती तर त्याच्यामध्ये 330,000 रुपये किती मिळाला 330,000 रुपये मग हा सुपर प्रॉफिट मिळालेला असताना
super profit. Maya super profit sebab kan saya ni sutra agak jadi average profit minus normal profit. Minus normal profit. Pak, jika average profit akan menjadi 66,000 rupiah. Minus satu lagi the normal profit. Maka average profit kita menjadi 66,000 rupiah minus kita normal profit akan menjadi 42,000 rupiah. Mana? Super profit is equal to masa 1,000 42,000 is equal to amount dari 24,000 rupees. Mani 66,000 minus 42,000 is equal to super profit apalagi 24,000. Tadi mulai dari mana? Ya cah, ada di apalagi sebelum kalian itu kubilir sebelum kalian itu ada ani mau. Therefore, goodwill is equal to super profit into number of years purchases. Mata goodwill shodhun kadastana lagla kay sutra vapralo jata super profit into number of years purchases. Mata aplyala super profit milala kiti 24,000 rupees. Mata formula madhe apan te amount ghalu. Man goodwill is equal to 24,000 into example madhe third karit aplyala dilele goodwill is totally valued at 2 years purchases into 2 years ani manu goodwill is equal to 24,000 into 2 is equal to amount aplyala milali 48,000 rupees. म्हणजे सुपर प्रॉफिट मेथड ने जेव्हा आपण गुडविल शोधून काढत असतो त्यावेळी पहिली स्टेप वापरतो टोटल प्रॉफिट शोधून काढतो. टोटल प्रॉफिट शोधून काढण्यासाठी फॉर्म्युला वापरतो प्रॉफिट मायनस लॉस. टोटल प्रॉफिट मिळाल्यानंतर आपण काय शोधून काढतो ऍव्हरेज प्रॉफिट शोधून काढण्यासाठी फॉर्म्युला वापरतो टोटल प्रॉफिट डिवाइडेड बाय नंबर ऑफ इयर्स. मग आता आपल्याला ऍव्हरेज प्रॉफिट मिळाला. आपण सेकंड स्टेप वापरतो नॉर्मल प्रॉफिट. नॉर्मल प्रॉफिट शोधून काढण्यासाठी आपल्याला फॉर्म्युला दिलेला आहे कॅपिटल एम्प्लॉयड इनटू नॉर्मल रेट ऑफ रिटर्न डिवाइडेड बाय 100. याच्या आधारे आपल्याला काय मिळाला नॉर्मल प्रॉफिट. त्याच्यानंतर फर्स्ट स्टेप आपण वापरतो काय सुपर प्रॉफिट. सुपर प्रॉफिट आपण कधी आधारे शोधून काढतो तर नॉर्मल प्रॉफिटच्या आधारे. आणि म्हणून सुपर प्रॉफिट इज इक्वल टू फॉर्म्युला वापरतो ऍव्हरेज प्रॉफिट मायनस नॉर्मल प्रॉफिट. ऍव्हरेज प्रॉफिट मिळाला 66,000 माइनस नॉर्मल प्रॉफिट 42,000 इज इक्वल टू आपल्याला सुपर प्रॉफिट मिळाला 24,000 रुपीज. लास्ट काय गुडविल शोधून करायला सांगितले आणि मग ते गुडविल शोधून काढण्यासाठी फॉर्म्युला गुडविल सुपर प्रॉफिट इनटू नंबर ऑफ इयर्स परचेसेस. आणि म्हणून सुपर प्रॉफिट आपल्याला मिळाला 24,000 into number of years taken after 2 years purchase. So 24,000 into 2 is equal to goodwill आपल्याला मिळाला किती 48,000 रुपीज. इथपर्यंत आपला झालेला आहे. आणि मग पुढील तासाला आपण ट्रीटमेंट ऑफ गुडविल याला सुरुवात करू. म्हणजे गुडविलच्या ऍडजस्टमेंट म्हणजे ट्रान्झॅक्शन आपल्याला कशा स्वरूपाचं दिलेलं असतं आणि त्या ट्रान्झॅक्शनच्या जर्नल एंट्री आणि इफेक्ट कशा पद्धतीने केले जातात किंवा नोंदवले जातात हे आपण त्याच्या तासाला पाहू. ठीक आहे, धन्यवाद.